उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांना ट्विटरवरून आलेल्या जीवे मारण्याच्या धमकीनंतर आता राष्ट्रवादीने राज्यभरात आक्रमक पवित्रा घेतलाय। पाहूयात। देश का नेता कैसा हो, शरद पवार जैसा हो। मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद। या टिल्लू पिल्लू करायचं काय? खाली डोकं वर पाय। या टिल्लू पिल्लूचं करायचं काय? खाली डोकं वर पाय। कोंबडी चोर हाय हाय मुर्दाबाद मुर्दाबाद। अलीकडे जाणीवपूर्वक सोशल मीडियामध्ये काहींना बदनाम करण्याचा प्रयत्न, काही पक्षाला जाणीवपूर्वक लोकांच्या मनातनं गैरसमज त्या पक्षाच्या बद्दल किंवा त्या नेत्यांच्या बद्दल पसरवण्याचा प्रयत्न हा चाललेला आहे। त्याचं एक उदाहरण मी आपल्याला देतो। एका कार्यक्रमाच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगरला औरंगाबादच म्हणणार असं आदरणीय पवार साहेब म्हणाले, असं चुकीची बातमी खुशाल न्यूज 18 लोकमतने ती दिली। त्यामध्ये त्यांनी दाखवावं अशा प्रकारे आज पवार साहेब इतके वर्ष काम करतायत, असं काम करत असताना असं साहेब कसं बोलू शकतात? कारण नसताना चुकीच्या बातम्या, गैरसमज पसरवणाऱ्या बातम्या, समाजामध्ये संभ्रमावस्था निर्माण करणाऱ्या बातम्या का दिल्या जातात? हे कुणी अरे चॅनलने ज्यावेळेस तुम्ही सगळीकडे बातम्या लावता, बातम्या पोचतात,
आम्ही पण सकाळी सकाळी ती बातमी सोशल मीडियामध्ये पाहिली आणि त्याच्यावर लगेच काही जण ती बातमी बघून त्यांचं स्वतःचं मत आहे ते व्यक्त करतात. म्हणजे कारण नसतानाच बदनामी होती का नाही होत? दिलगिरी व्यक्त करायची ठीक आहे, परंतु दिलगिरी व्यक्त करायच्या आधी सगळ्या महत्वाच्या चॅनलनी त्यांना अधिकार आहे, चौथा स्तंभ म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो, त्यावेळेस तुम्ही त्या बातमी योग्य आहे का खरी आहे का ह्याची शहानिशा करायला शिका ना. हे जे अशा प्रकारचं आव्हान मी सुरुवातीलाच करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.